तर आज आपण एकदम नवीन प्रकारची रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे हिरव्या गव्हाचा हिरवा शिरा। ऐकून थोडं वेगळं वाटलं असेल तुम्हाला, नक्कीच वाटलं असणार। मी तुम्हाला सांगते मी हिरव्या गव्हाचा हिरवा रवा कसा बनवला। हे रेसिपीच्या मी शेवटी सांगणार आहे तुम्हाला। त्याआधी तुम्ही ओळखून मला सांगायचं आहे की हा रवा नक्की कशाचा आहे। बघा अगदी सुंदर हिरवा कलर त्याचा आलेला आहे। मी तुम्हाला जवळून दाखवते। बघा किती छान रंग त्याचा आलेला आहे। अगदी पौष्टिक असा हा शिरा आहे। याचं सूप तुम्ही लहान मुलांना दिलं तर मुलांची तब्येत अगदी छान राहते। त्यामुळे ही रेसिपी जरूर ट्राय करायची आहे। आणि हा रवा मी कशापासून बनवला हे तुम्ही ओळखून मला कमेंट्समध्ये नक्की कळवायचं आहे। मी तुम्हाला रेसिपीच्या शेवटी सांगणार आहे हा रवा मी कशाचा बनवलेला आहे। तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। नमस्कार, छायाज रेसिपीच्या किचनमध्ये मी छाया येवले तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते। तर इथे शिरा बनवण्यासाठी आपण 1.5 कप दूध आणि 1.5 कप पाण्याचा वापर करणार आहोत। हे 1 कप दूध मी टाकलेलं आहे। अजून अर्धा कप टाकूया। तुम्ही नुसत्या दुधाचा किंवा नुसत्या पाण्याचा बनवला तरी चालेल। हे अर्धा कप दूध टाकलेलं आहे पुन्हा। आता आपण 1.5 कप पाणी घालणार आहोत। हे 1 कप पाणी आणि अजून अर्धा कप पाणी आणि हे अर्धा कप घालूया। टोटल 3 कप आपण घेतलेला आहे। तुम्ही 3 कप दूध किंवा 3 कप पाण्याचा वापर केला तरी चालेल। अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे आणि हिरव्या गव्हाचा रवा घेतलेला आहे। हिरवे गहू भाजून मिक्सरमध्ये दळून घेतलेले आहेत किंवा गिरणीतूनही दळून आणले तरी चालतील। पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे, साजूक तूप आहे आणि पाऊण वाटी साखर घेतलेली आहे। साखरेचं प्रमाण हे तुमच्या पद्धतीने कमी जास्त करून घ्यायचं आहे। आता आपण ह्या रव्याला व्यवस्थित गॅसवर भाजून घ्यायचं आहे कढईत टाकून। आता हे तूप आपण कढईत टाकून घेऊया। इथे मी कढई ठेवलेली आहे। आपण गॅस पेटवून घेऊया। आता कढईमध्ये आपण तूप टाकणार आहोत। अर्धी वाटी तूप मी आधी टाकून देणार आहे आणि लागलं तसं आपण त्यामध्ये ॲड करायचं आहे। 1 वाटी पूर्ण तूप त्याला लागून जातं, पण सुरुवातीला आपण थोडंसं टाकूया। तूप वितळून घ्यायचं आहे छान आणि वितळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तो हिरवा गव्हाचा रवा व्यवस्थित अगदी भाजून घ्यायचा आहे। हा 1 वाटी रवा आहे। बघा मी जवळून दाखवते कलर त्याचा तुम्हाला। अगदी हिरवा कलर त्याचा आलेला आहे। लाईटाच्या प्रकाशात तुम्हाला थोडा लाईट दिसतो तो। आता हा व्यवस्थित भाजून घेणार आहे मी। तूप सुटेपर्यंत भाजायचा आहे आणि खुरपीतून तो आपोआप पडेल इथपर्यंत आपल्याला त्याला भाजायचं आहे। इथे आपण हे तूप पूर्ण टाकून घेऊया। अजून थोडं तूप आपल्याला लागणार आहे। अजून 2 चमचे तूप आपल्याला त्यामध्ये घालावं लागेल। अगदी छान आणि कमी गॅसवर भाजायचं आहे। गॅस बिलकुल मोठा करायचा नाही, नाहीतर ते पीठ हिरव्याचं काळं होऊ शकतं। त्यामुळे गॅस हा मीडियम हाय ठेवायचा आहे आणि गरजेप्रमाणे कमी जास्त पण करून घ्यायचं आहे। बघा मी अजून 2 चमचे तूप टाकते आहे त्यामध्ये, कारण आपल्याला लागणार आहे। 2 चमचे तूप मी त्यामध्ये घातलेलं आहे आणि शिऱ्याला शक्यतोवर साजूक तूप वापरा, त्यामुळे शिऱ्याची टेस्ट ही खूप छान होते। आता याला तूप सुटेपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे। आता आपण दुसऱ्या गॅसवर हे जे आपण दूध आणि पाणी घेतलेलं आहे ते गरम करायला ठेवायचं आहे। मी कमी गॅसवर ते गरम करायला ठेवून देते, म्हणजे आपला शिरा भाजेपर्यंत ते गरम होईल छान।
कमी गॅसवर ठेवायचा आहे. बघा रव्याला छान तूप सुटायला लागलेला आहे. तो अगदी वजनाला हलका झालेला आहे. अगदी पटकन चाळला जातो आहे. ह्याच पद्धतीने रवा भाजायचा आहे आणि खमंग वास खूप छान येतो आहे भाजल्याचा. असा चमच्यात उचलून बघायचा आणि पटकन पडत असेल तर तो भाजला गेला आहे हे समजायचं आपण. आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. कुठल्याही स्टेजला गॅस बिलकुल मोठा करायचा नाही, कारण त्या गव्हाचं आपण आधी भाजून घेतलेलं असतं. त्यामुळे आपल्याला भाजताना थोडी काळजी घ्यायची आहे. गहू आपण भाजून दळून आणलेला असतो. बघा छान तूप सुटलेलं आहे त्याला. आता आपण ते गरम झालेलं दूध यामध्ये टाकून घेणार आहोत. दूधही गरम झालेलं आहे ते. तुम्हाला नुसत्या दुधात आवडत असेल तर तुम्ही नुसतं दूध वापरलं तरी चालेल, किंवा तुम्हाला नुसत्या पाण्यात आवडत असेल तर पाणी वापरलं तरी चालेल, पण शक्यतोवर दूध घाला. बघा एवढं गरम असलं पाहिजे आणि दूध टाकल्यानंतर हे असं झालं पाहिजे, म्हणजे तो जो आपण प्रसाद बनवतो किंवा शिरा बनवतो तो अतिशय छान होतो. चिकट बिलकुल राहत नाही. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. इथे चला तर मग आज मी तुमचा सस्पेन्स हा कमी करते आहे की आपण हिरवा रवा कशापासून बनवलेला आहे. आपल्याकडे हिवाळा आला की गहू आणि हरभऱ्याची लागवड सुरू होते अतिशय जोमाने. सगळेजण मळ्यात शेतात काम करत असतात. सुरुवातीला ज्यावेळेस गहू तयार होतो त्यावेळेस तो हिरव्या रंगाचा असतो, म्हणजेच तो गव्हाचा हुरडा असतो, जसा बाजरी आणि ज्वारीचा असतो. तर त्याच हुरड्याचे आपण गहू काढून त्याचा रवा बनवलेला आहे. गहू हिरवा असताना शेतातून त्याच्या ओंब्या कापून आणायच्या आहेत आणि तो चुलीत भाजायचा आहे आणि बारदांवर चोळून काढायचा आहे. त्यातला तो गहू अतिशय छान लागतो खायला. तुम्ही तो नुसत्या चटणीसोबत खाल्ला तरी पण छान लागतो. त्याच गव्हाचा आपण मिक्सरमध्ये वाटून रवा बनवलेला आहे आणि त्याच रव्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्याचा अतिशय पौष्टिक असा शिरा आपण बनवलेला आहे. त्याची पेज ही लहान मुलांना दिली तर खूप टेस्टी असते आणि पौष्टिकही असते, त्यामुळे मुलांची तब्येतही छान राहते. तर थोडी वेगळ्या प्रकारची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. गव्हाच्या ओंब्यांपासून आज आपण शिरा बनवलेला आहे आणि ती रेसिपी मला तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली म्हणून मी तुमच्यासोबत आज ती रेसिपी शेअर केलेली आहे. रेसिपी जरूर बघा. आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर पण करायचे आहे तुमचे मित्रमैत्रिणी आणि रिलेटिव्हजला. आणि चॅनलला सबस्क्राईब हे जरूर करायचं आहे आणि कमेंट्स टाकायला अजिबात विसरायचं नाही आहे. हे 5 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया.
बघा छान वाफ आलेली आहे. आता आपण याला चाळून घेऊया व्यवस्थित. बघा किती छान शिरा झालेला आहे आणि कलरही अगदी तसाच आहे. जसा पिठाचा होता तसाच कलर मी त्यामध्ये ठेवलेला आहे अगदी. त्यामुळे भाजताना काळजी घ्यायची आहे पूर्ण. थोडा जरी गॅस तुम्ही मोठा केला तरी शिऱ्याचा रंग पूर्ण काळा होऊ शकतो. त्यामुळे काळजी घ्यायची आहे भाजताना. कमी गॅसवर भाजायचं आहे. आता मी ही साखर टाकून दिलेली आहे पाऊण वाटी आणि अर्धा चमचा वेलची पावडर टाकते आहे आणि पुन्हा मिश्रण व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपण त्यावर झाकण ठेवणार आहोत. पुन्हा एक वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे म्हणजे त्यातली साखर ही पूर्णपणे वितळून जाईल आणि आपला शिरा अगदी परफेक्ट होईल. त्यामुळे आता आपण यावर झाकण घालूया. 5 मिनिटं झाकण घालायचं आहे. इथे 5 मिनिटं आपले झालेले आहेत. बघा शिरा अगदी छान तयार झालेला आहे आणि तूपही छान सुटलेलं आहे त्याला. अगदी शिऱ्याने कढई अगदी पूर्णपणे रिलीज केलेली आहे. खाली बिलकुल लागलेला नाही. आता आपण गॅस बंद करूया आणि एका बाउलमध्ये त्याला सर्व करून घेऊया. इथे मी हे चिनी मातीचं बाउल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण हा शिरा काढून घ्यायचा आहे. बघा किती छान झालेला आहे. अगदी लुसलुशीत असाच ठेवायचा आहे. खूप जास्त घट्ट नाही करायचा. आणि यातलं मी अर्धा कप दूध उरवून ठेवलेलं आहे. मला ते फक्त 2.5 कप लागलेलं आहे. मी ह्या वाटेत तो शिफ्ट केलेला आहे. बघा किती छान दिसतो आहे अगदी. आता आपण याला ड्रायफ्रुट्सने गार्निश करूया. बघा शिऱ्याचा कलर किती छान आलेला आहे. अगदी हिरवा, अगदी हिरवाच्या हिरवा दिसतो आहे. गार्निश केल्याने छान वाटेल अगदी. अतिशय पौष्टिक हा शिरा आहे. अतिशय पौष्टिक आणि लुसलुशीत असा शिरा आपला खाण्यासाठी रेडी आहे. रेसिपी जरूर ट्राय करा. हिवाळ्यात हा पदार्थ नक्की बनवून खायचा आहे आणि पावसाळ्यातही खाल्ला तरी काहीच प्रॉब्लेम नाही. अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे. रेसिपी आवडली तर लाईक करायची आहे, जास्तीत जास्त शेअर करायची आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायचं आहे. अशाच एका नवीन रेसिपीत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार. टेक केअर टू ऑल.